आपल्या सर्वांना स्वामी विवेकानंदांचं शिकागो मधलं ते भाषण नक्कीच माहीत असेल. हा म्हणजे भाषणाच्या संदर्भात जे घडलं ते तर अवश्य माहीत असणार आहे. स्वामी विवेकानंदांना शिकागोच्या त्या सर्व धर्मांच्या परिषदेमध्ये 2 मिनिट एवढीच बोलण्याची संधी देण्यात आली होती. आणि जेव्हा स्वामी विवेकानंदांनी सुरुवातीचे शब्द उच्चारले, सिस्टर्स अँड ब्रदर्स ऑफ अमेरिका, त्या क्षणी त्यांना स्टँडिंग ओव्हेशन मिळालं. टाळ्यांचा एवढा मोठा कडकडाट झाला की तोच 2 मिनिटांपेक्षाही जास्त कालावधीपर्यंत चालला. आणि त्याच्यानंतर स्वामी विवेकानंदांनी जे काही भाषण केलं ते इतिहासामध्ये एक सुवर्ण पान म्हणून नोंदवलं गेलं. एवढंच कशाला, काही जणांचे काही भाषण खूप गाजलेले बरं का. म्हणजे मार्टिन लुथर किंग यांचं आय हॅव अ ड्रीम, नेल्सन मंडेला यांचं आय हॅव प्रिपेअर्ड टू डाय असेही भाषण आपल्याला माहीत आहेत. अब्राहम लिंकन यांचं भाषण जे गुलामगिरीच्या विरोधामधलं होतं आणि लोकशाही महत्वाची का आहे हे पटवून देणारं होतं ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर गाजलं. हिटलर आणि मुसोलिनी यांनी त्यांच्याही वक्तृत्व कलेचा उपयोग निगेटिव्हली केला, पण म्हणायला हवं की त्यांच्या वक्तृत्व शैलीमुळेच सगळा जनाधार त्यांना मिळाला. आणि हे जे काही करत आहेत ते योग्य आहेत, आपण त्यांना समर्थन दिलं पाहिजे अशी त्यांच्या बाकीच्या नागरिकांची धारणा झाली. थोडक्यात मला सांगायचं काय आहे तर वक्तृत्व कलेच्या आधारावर खूप काही गाठता येऊ शकतं, खूप काही करता येतं. बेसिक प्रश्न असा पडतो की ही वक्तृत्व कला आली कुठून, का, आणि ह्या वक्तृत्व कलेचं कोणी प्रणेता आहे की काय, तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. इसवीसन पूर्व 466 मध्ये सिसिक्यूज नावाची जी वसाहत होती, ग्रीक वसाहत होती, ती स्वतंत्र झाली आणि तिथे लोकशाही प्रस्थापित झाली पहिल्यांदा. अशा परिस्थितीमध्ये जे फ्रीडम फायटर होते त्यांच्यावरचे खटले चालवले जात होते, पण दुर्दैवानं कागदोपत्री पुरावे तिथे उपलब्ध नव्हते. अशा परिस्थितीमध्ये त्यांची बाजू मांडण्यासाठी कोणीतरी पुढे येणं गरजेचं होतं, आणि त्यांची बाजू खंबीरपणानं मांडण्यासाठी कोरॅक पुढे आला. आपल्या वाक्पटुत्वाच्या जोरावर त्यानं जवळपास सगळेच खटले जिंकले आणि त्याच्याच वक्तृत्व शैलीचा गुण पाहून त्याला वक्तृत्व कलेचा प्रणेता असंही म्हटलं जातं. आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सध्याच्याही युगामध्ये वक्तृत्व कला अंगीकारावी कशी याच्यासाठी वेगळे वेगळे कोर्सेस सुद्धा डिझाईन केले जातात. आणि बऱ्याच जणांना वाटतं सुद्धा की आपल्याही अंगी वक्तृत्व कला असायला हवी. तर या कोरॅकचे, ज्याला वक्तृत्व कलेचा प्रणेता असं म्हणतात, त्याचे आभार मानूया आणि आपल्याही अंगी अशीच सुंदर वक्तृत्व कला येईल अशीही अपेक्षा बाळगूया. अर्थात ही अपेक्षा बाळगून फक्त चालणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला योग्य ती मेहनतही घ्यावी लागणार आहे. थँक्यू.